धुक्यामध्ये घर हरवलं आमचं. काय काय जण गिलकी पण म्हणतात. हा जा. हे बघा, हे जीवामृत तयार झालं आपलं. धुक्यामध्ये काही चिंता वगैरे सगळं आपण विसरून जातो. इतकं या झाडांमध्ये आपलं मन रमतं. ही फक्त 3 भेंडी सकाळी बघा काढली. आज धुकं बघा आमच्याकडे. बघा किती धुकं पडले, बापरे. तर ही मागची बाजू आहे. डोंगर हरवला बघा. हा, डोंगर समोर बघा, तिकडे काही दिसतच नाही डोंगर. मस्त एकदम झालंय. सावकाश सावकाश. धुक्यामध्ये घर हरवलं आमचं. लांबून जर का बघितलं ना तर असं वाटतं धुक्यामध्येच घर आहे ते. आता मी जवळ उभी आहे, लांबून खूप छान वाटते. हे गा, गहू टाकलेत पक्ष्यांना. चला बाबा, जरा फेरफटका मारूया सकाळचा आणि मग आपल्या कामांना सुरुवात. दव बघा गाडीला किती आहे ते. हे बघा, पावसासारखं दव पडले. पक्षी आले, त्यांना खायला घालायला पाहिजे. चिकाळ्या आल्यात. थोडंसं जरा कमी वाटतं झालं, मगाशी भरपूर होतं आम्ही जेव्हा उठलो ना तेव्हा. ते समोर बघा डोंगर काय दिसतच नाही आणि रस्ता पण गायब झालेला दिसतोय. हे बाई, ते शेण पडलंय, सुकलंय ते. चला, आज काहीतरी लवकर लवकर करा. आंघोळ वगैरे जायचंय ना, कुणाला लवकर जायचंय आज. पाऊस पण नाही पडला. ते हे पण रान पण साफ करून घेऊया थोडंसं इकडचं नंतरला. आता एवढ्यात नाही होणार, संध्याकाळच्या वेळेसच होईल, कारण ते आता लवकर जाणार दोघं पण, कुणाला आणि कुणालचे बाबा. काय झालं? ते झाडं लावले ना आंब्याची, त्या कोंब फुटले. आता आत्ताशे कोंब फुटायला लागतात. हा, हे नवीन आले ना. हे सगळे नवीन पानं आहेत. सर्व सगळं इथून येतो, सगळीकडनं फुटले. नवीन फुटले फुटले. खत बी टाकूया आता मग, म्हणून ते सर्व काढून ठेवलं. चला, मोकळं केलं सगळं. इकडून तो दिवा बिवा बघा. ते ह्याचा दवाचा आवाज असा येतो जसं का पाऊस पडतोय. दव पडतोय ना खाली, थेंबांचा आवाज येतोय मागच्या साईडला. झाडातून पाणी पडतं ना. चला चला, पटकन करा, उशीर होईपर्यंत जायला. तुम्ही करा तुमचं काय खाण्याचं. मला काय नाही, मी माझं करीन. तुम्ही आंघोळ्या करून घ्या फटाफट, परत मग त्याला लेट होईल जायला. आंघोळी लागून गेलं. मिरची काढायची नाही काय ते नंतर काढूया, नंतर. आता पहिलं चला. मिरची काढून घेते आता. तर हे बघा, बरंचसं काम करून झालं झाडांचं आमचं. आणि आता चाललोय भाजी काढायला. आज आपल्या भाजीच्या परिवारामध्ये नवीन मेंबर. इथूनच सुरुवात करूया मग, पण जरा कमी आहे प्रमाण, पण तुम्हाला दाखवते. हां, जून होऊन जाईल ना, पहिल्यांदाच आता निघते. हे बघा, भेंड्यांची रोपं आणले कायची. थांबा 1 मिनटं. भेंडी बघा, भेंडी. ही पहिलीच भेंडी आपले लागलेत. थांब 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 जरा बघूया तर खरं. ही काही छोटी आहे ती. ही बघा, ही अशी धरलेत. म्हणजे जून होऊन जातील ना, 2-3 ह्याची वाढ झाली. काढा. हे मी भेंड्याचं पहिल्यांदाच बघते. या झाड तोडतात मला. भेंड्या असतात तोडतात. भेंड्याचे झाडे नाही बघितले? नाही, झाडं नाही. आणि म्हणजे अशी वरच्या साईडला आहे ते पण नाही मला माहिती. ही बघा, ही माझ्या लेकाच्या आवडीची भाजी आहे. त्याला खूप आवडते भेंड्याची भाजी. म्हणजे भले 2-3 जरी निघाले ना तर त्याला मी फ्राय करून देऊ शकते ना. फ्राय करून म्हणजे ती भरली भेंडी बघा करतात तशी. 2-4 प्रकार झाले तर भरपूर झाले. आता आलेत बघा, फुलं आलेत भरपूर. नंतरच्या वेळेस येतील. किती निघाले? 3च निघाले. चला, 3 तर 3 झालं तर काय. होतील ना. हां, चांगलं झालं. चला, दुसरं काढूया आता. तर मिरची काढूया. मिरच्या नको, मिरच्या राहू द्या आधी. मिरची मोठी काढायची. मिरच्या आहेत घरात खायला, उगाच आपलं.
ते सुकलं तरी चालते ना, मसाला करायला होईल आपल्याला. ही बघा पावरोशी बोलतात ना, घोसाळी. काय काय जण गिलकी पण म्हणतात. तयार झाले. ह्याची भजी मस्त लागते ना, भाजी पण छान बनते. तर हे आता पहिला काढून घेऊया. पारोशी तयार आहेत. धुकं पसरला सगळीकडे. हे बघ, तुला बोललो तर त्याला धुकं भरपूर पसरत चाललंय ते. हे बघा, हे शिराळ झालं तयार. काढ, हे शिराळ काढून टाक. कारली असेल तर कारली पण होते. कारली पण आहेत. मग काढा. चवळीच्या शेंगा बघा ह्या तयार झाल्यात, पण आता ना मी काढणार नाही. त्या झाडावर सुकवणार. ते कडधान्य बघा तयार होतं, त्याच्यामुळे भरपूर धरलेत ना. आणि घरात पण आहे थोडीशी चवळी. हे बघा, फुल धरलं पाहिजे बाई. कशाला? त्याला हळदीला. हळदीला म्हणतात फुल धरलं तर खूप चांगलं असतं. चांगलं असतं. म्हणजे खूपच लक्की लोकांच्या घरी जातं. होईल ना. चवळी राहू दे ना. हे बघा, आता ह्याच्या शिराळीने काढून घेते. आणि घोसाळी पण. हे बघा, हे आतल्या साईडला ना कारली दिसत आहेत एकदम. ते हे इथे दिसतंय समोर. हा, ते लहान साईजची कारली आहे ती. बघू दे कसे आहेत. हा, छोटसच आहे. ते आतले काढ जा. गिलक्या काढतो इथे. तेच गिलक्याला इकडनं जावं. जरा कारलीला बघा. कारलीला तिकडनं जायला लागेल. बघू दे. अजून 2 आहेत तिकडे. तिकडनं जायला लागेल. वरच्या साईडला पण जरा नजर टाका. तेव्हा तिकडे त्या साईडला पण गेलं ते बघ. ते कटिंग करून टाक ना ते वेल. बाहेरच्या साईडला गेले ते बघ, कापून टाक. ती बघ बाहेरच्या साईडला पण गेले. इकडनंच गेले त्या साईडने, तारेच्या इकडनं. कटिंग करून टाक सरळ. आता 2-4 ना मिरच्या काढतात. हे बघा, ह्या अजून काही तयार नाही झाल्यात, पण ज्या तयार झाल्यात ना त्यांना 2-4 काढा. भाजी मी टाकायला होतील. हे बघा असं. आणि चव पण माहिती पडेल ना, तिखट आहे का काय आहे ते. जास्त नको का, त्या झाडाला सुकल्या तरी चालतील. तुम्हाला फ्राय करा. तिखट असले की तुम्ही कमी खाल ना. मग दोघांना लेखाला तुला लागतं मिरची फ्राय खायची ना. पाय सांभाळ तुझा. ते पाय ते जखम बघून भीती वाटते. मिरची तिखट आहे. बस झालं, बस बस, जास्त नको. बस तेवढ्या. 2-3च झाल्या. नको, बस बस. कुणाला एकटाच खायचं. फ्राय नाही करत आहे मी आता. मी नाश्त्याने टाकते. हे बघा, बस झालं एवढं. आपल्या घरात पण आहेत ना. उगाच वांग्याचं फुल आहे. अरे हे ब्ल्यू कलरचं तर बोललं ना, स्काय ब्लू व्हाईट आहे बघ. आलंय बाहेर. आलं फुल दाखवते तुम्हाला वांग्याचं. छोटंच आहे. हा, हे बघा, काटे येते. काटे पण भरपूर आहेत. काटे आहेत त्याला. आलेत फुलं धरले तर वांग्यांना. हे बघा आपली आजची भाजी. पारोशी जास्त निघालेत. 5 आहेत. भेंडी 3, कारली पण 3, काकड्या 2, शिराळी 2. चला बाबा, 4 दिवसाच्या भाजीची सोय झाली. पोरे आहात. आंघोळीला गेला, बाथरूमचा आवाज करतोय. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आज आम्ही सकाळी सकाळी भरपूर खुश आहोत. इतकं वातावरण छान झालं आहे ना. धुकं, परत त्यात भाजी. भरपूर वेळ गेला आहे. घरातलं सगळं काम बाकी आहे, काही नाही केलं आम्ही. मी सकाळी उठलो ना तिथपासून बाहेरच आहोत. आणि आता चहा वगैरे पिणार आणि मग कामाची सुरुवात करणार. म्हणजे एकदा घराच्या बाहेर पडलो ना का इथे वेळ कसा जातो ना काय माहितीच पडत नाही. बरोबर ना. बाहेर पडलं ना काय 2-3 दिवस. हां, 2-3 दिवस जरा ते पावसामुळे काय बाहेर पडायला मिळालं नव्हतं ना. त्याच्यामुळे आज चांगलं आहे, वातावरण खूप मस्त झालं आहे आज. एकदम असं वाटतं की कुठे उटीमध्ये, महाबळेश्वर, लोणावळा सगळ्यांचे जेवढे जेवढे ते थंड हिल स्टेशन सारखं. हां, तसं झालेलं आहे. खूप सुंदर झालं आहे वातावरण, एकदम मस्त. भाज्या पण भरपूर धरल्या. तरी आपण काटला नाही बघितली ना. काटलं बघितलीच नाहीत. काटलं एवढा कंटाळा की काटल्याकडे लक्ष देत नाही. नाही, काटलं बघितलीच नाही आम्ही. आता तुम्ही जर का इकडे जवळपास असता ना, मी तुम्हाला खरोखर पाठवली असती. आपल्या बऱ्याच ताईंच्या कमेंट येतात की ताई आम्हाला मुंबईमध्ये वगैरे म्हणजे अशी एवढी प्रमाणात नाही खायला मिळत आणि खूप महाग मिळते.
पण असं पाठवण्यासारखं असतं ना तर मी खरोखर पाठवली असते भाजी वगैरे. आता ही कोणती पण जी असेल तीही पाठवली असती. किंवा तुमचे बघा कोण असतील ना येणार जाणार ह्या साईडला काही तुम्ही आलात तर या आमच्याकडे व्हिजिट करायला. आम्हाला पण खूप आवडेल तुम्ही आलात तर आमच्याकडे. तर चला आता कुणाला जायचं आहे. आज त्याचं ट्युशन आहे ना 10चं आहे आणि त्याला सोडायला जाणार आहेत कुणालचे बाबा. आता मला तर नाही जमणार कारण तिकडे गेल्यावरती परत थांबावं लागतं 2 तास. आता आहे व्यवस्थित. आज म्हटलं एखाद दिवस अजून सोडायला जाणार आणि मग नंतरला मग जाईल तो मग एकटा. मग काहीतरी करते. रोज नाश्ता काय करायचा हा पडणारा प्रश्न. लय कंटाळा येतो मला ह्या गोष्टीचा. रोज रोज म्हणजे काय रोज नाश्ता बनवू नको. नाश्ता एक दिवस उपाशी राहा थोडे. नाही बाबा. नाही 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 कशाला ठरवायचं एक दिवस ठरवायचं काय. पोरगा का आता आज पोरगा जाणार आहे मग पोरगा तिकडे बाहेर नाश्ता करेल. नको बनवू नाश्ता. नको बाहेरचं नको बाबा. का मग आता का बाहेर काय वडापाव काय जरूरत नाही. घरातलं खाय. आता काल आलू पराठे दिले ते बनवून. मेथी लाव ना. मेथीचे पराठे कितीच आपण खाल्लेले नाहीत. आपल्याला आहे मेथी भिजत घालू. आता मेथी लावा तू. नाही मेथी लावा. आपल्याला कामाला येते ना पराठे वगैरे बनवायला. जमीन आहे ती जमिनीला कुठे जागा ठेव वाव ठेव. ह्या साईडला नाही समोरच्या साईडला लावूया. मागची साईड फुल झाले. कुणाला हे काय हे दळण घेऊन जा जाताय तर. हा नको मांडीव घे. विसरायला झालं. पाणी हवं आहे. हे काय कोणाला मग पिशवी मांडीव घे म्हणजे लक्षात राहिलं तुझ्या. हां तिथेच द्यायचं आहे हायवेच्या इथं. मी नाही येत आहे कुणाल. मी नाही येत आहे. मग तू पुढे बस ना. मागे का ठेवलं ते बोलते मी. पिशवी मग विसरून दळणाची पिशवी जवळ घे सांगते. पण विसरायला होईल ना म्हणून बोलते. गायगात तुम्ही पुढे निघून गेलात तर. हे बघा पर्स विसरले. नेहमीची सवय आहे. फोन पर्स काय नाही काय विसरणारच. हे काय जर कुणाला जर तुझा घेतलास तू. हां जा. गेले. आज आभाळ बघा कसं मस्त. चला आता आपलं काम करायचं. आता घरामध्ये मी एकटी. माझ्या मागे लागले होते कुणालचे बाबा चल चल करून. पण म्हटलं नको परत मग कामं राहतात घरातली. म्हटलं नंतर बघू मग. एक्स्ट्रा काम काय करायला मिळत नाही मग. आणि आत्ता वाजले बघा किती दुपारचा 1:30 वाजला आहे. सगळं काम माझं आटपलेलं आहे. वेळेत झालं आहे सगळं आज. कुणालचे बाबा मगाशी आलेत. कधीच आलेत ते आणि बसलेत बाहेर. काय चाललंय आज आमच्याकडे नॉनव्हेज आहे. रविवार आहे आज. हे बघा हे अंड्याचं कालवण केलंय. यात शिराळी काढले ना सकाळी ती भाजी केली सुकी मच्छी टाकून. आणि हे लोखंडाच्या कढईमध्ये बनवलं मी. चांगलं असतं ते म्हणून. त्यात भात आहे आणि चपात्या कुठे ठेवल्या मी. डबा इथे होता आता. असेल हे बघा ह्या चपात्या. हे बघा केवढं झालंय पारोशी. आणि पारोशी असं म्हणतात की खूप औषधी असते. रिया पण मला सांगा होती आणि त्या आमचे काका पण सांगा होते खूप ही भाजी आहे ना औषधी असते त्याच्यामुळे खा असं त्यांनी सांगितलंय. आणि ही भाजी आम्ही पहिल्यांदाच खातोय पण खूप टेस्टी भाजी आहे. नंतर ह्याच्या आधी मी मुंबईमध्ये असताना मार्केटमध्ये बघितली होती पण कधी अशी विकत घेऊन खाल्लेली नाही. पण आज स्वतः पिकवलेली भाजी. थोडासा आवाज कमी आम्ही आज खातोय. भाजी पण खूप छान म्हणतात त्या भाजीची. त्याविषयी आम्ही मध्ये बनवून बघितली होती. खूप टेस्टी बनतात भाजी. चला जेवायला वाटते. हे बघा हे असं ताट वाढलंय कुणालच्या बाबांना आणि हे सलाड. आज भूक कशी लागली पण. हा हा दरवाजा राहू दे उघडा. उजेड नको काळं खोल सगळा. इकडनं सगळा भरपूर उजेड होतो. पंखा लाव का. पंखा कसं जेवण परत घेऊन जाईल. आज म्हटलं भूक कशी लागली तेच मी नवल वाटते मला. भूक लागली. नाही तर कधी बोलत नाही. आज समोरून बोलले जेवायला वाढ भूक लागला. मला नवल मीठ हवंय. मीठ कशाला पाहिजे. असंच खायचं सलाड. आता कुणालाही पण ते वाढ घालायला. ही बालदी पण घेऊ. ती वाढली. पाणी घे. पाणी नको. आणते पाणी मी. एक बालदी पाणी भरून आणायचं ना. तीच भरून आणायची. दोन्ही अर्धी केले. चालेल आणते. हे बघा हे जीवामृत तयार झालं आपलं. ह्या वेळेला 5 दिवस ठेवलं होतं
तर ते आता सगळं टाकायचं आहे. म्हणजे जवळजवळ 1 तास झाला कुणालचे बाबा काम करतात. तर तिकडं सगळं झाडं वगैरे लावलेत ना, ते खुरपलं सगळं आणि आता हे टाकायचं आहे. काल पण केलं ना आपण थोडंसं. हा आलं पूर्ण नाही भरलं एकदम पूर्ण पाहिजे हिला तिच्या गर्दी अर्धी झाली असतील संध्याकाळचे 5:30 वाजले तरी पण ऊन भारी लागतंय. ते बघा असं ऊन होतं ना, गरम झालं एकदम आम्हाला. आणि हे बघा, हे आपलं जीवामृत तयार झालं आहे. आपल्याला एका ताईंची कमेंट पण होती की जीवामृत तुम्ही दाखवा कसं तयार करतात ते. मग त्यांना रिप्लाय दिला होता मी की आहे बघा व्हिडिओ चॅनलवरती. तरी पण मी या व्हिडिओच्या खाली लिंक देते, तुम्ही बघा. त्या म्हणजे कसं तयार करतात ते पण व्हिडिओ देते आणि कसं टाकायचं ते पण व्हिडिओ देते तुम्हाला. चला आता टाकून घेते. सगळ्यात सुरुवात हे माझं कढीपत्त्याचं झाड आहे ना, तिकडनं सुरुवात करते मी नेहमीच. झालं आहे बघा आता व्यवस्थित झालं आहे, मस्त वाढ होते हळूहळू. हे थोडं थोडंसं टाकायचं एक एक मग. कुणालचे बाबा तिकडे गेलेत, पुढच्या साईडला गेलेत. म्हटलं ही मागची साईड करते. चला बाबा, हा आपला पपई. आता एक दिवस ना तुम्हाला सर्वांना ना म्हणजे कुठली कुठली झाडं लावलेत ना हे दाखवीन मी. थोडंसं फक्त हे रान आहे ना, हे इकडचं फक्त साफ होऊ दे. हे एवढा भागच राहिला आहे साफ करायचा. कारण अर्धी काय काय झाडं ना त्या रानामध्ये अशी हे झालेले आहेत, लपल्यासारखे झालेत. मग तुम्हाला मी दाखवीन सर्व. कुणाल कोण आला कोणाचा कोणावरती बोलतोय टाकलं तिथे. चला झालं सगळं बघा. 1 तास गेला सगळं हे टाकायला. ह्या लिंबू राहिला वाटतं इकडचा, हा बघ कोपऱ्यातला हा लिंबू राहिला. टाक त्याला जरासा. 1 रोपांना टाकलं सगळं खत. आता जरा बसणार 5 मिनटं. कुठे जा जा. घामाघूम झालं ना, दम लागला ना. त्यांना नाही, त्यांच्या आवडीचं काम आहे ना. हा आवडीचं काम आहे, आवडीचं ते बघा. चला आता जरा चहा पिऊया. बाकीचे पण आहेत घरातले कामं. झाडांचं असतं, आपण लावतो ना का फक्त लावून चालत नाही, त्याची देखभाल पण करावी लागते. खत पाणी सगळं खुरपणे सगळं वेळच्या वेळी करावी लागते. करतात कुणालचे बाबा, सगळं करतात. असं खूप आनंद मिळतं. पण आपण असं थोडा थकवा वाटतो, पण असं सगळं झालं ना का खूप बरं वाटतं. भाजीपाला म्हणजे आपण आता एवढी मेहनत करतोय म्हणून तर भाजीपाला मिळतोय, नाहीतर काय. आता मी किती दिवस झाले तुम्हाला सांगते, मार्केटमध्ये भाजी मी आणलेलीच नाही आहे. आमचं घरचं सगळं चाललेलं आहे. भाजीपाला होतो घरातला. 5-6 भाज्या जरी झाल्या ना तर आठवडा आरामात जातो आहे. आता थोड्या दिवसांनी वांगी पण तयार होतील. ते पण रोपटी लावलेली आहे वांग्याची, ती पण येतील जोडीला. अजून पण हां ना, हां अजून थोडंफार आता होईल. 1-4-5 दिवसांनी अजून नवीन होईल तयार. त्याच्यामुळे भाजीचा प्रश्न आमचा सुटलेला आहे. बराच खर्च वाचलेला आहे. आणि खताचं तुम्हाला सांगते, हे जीवामृत टाकते ना त्याच्यामुळे खताचा पण आमचा काहीच खर्च नाही. म्हणजे स्टार्टिंगला जेव्हा आम्हाला माहिती नव्हतं ना, जेव्हा झाडं आम्ही लावली त्यावेळेस मला वाटतं काहीतरी कुणालच्या बाबाने आणलं असेल खताची एखादी पिशवीच काहीतरी आणली होती. 50-100 रुपयाची काहीतरी आणली होती, तेवढाच खर्च. आता सगळं आमचं हे जीवामृतवरतीच चाललेलं आहे. तर त्याला पण मेहनत आहे, मेहनत केल्याशिवाय काही नाही मिळत. तुम्ही म्हणाल झाड लावलं आणि बसलं, तसं नाही होत. झाडाला पण भरपूर मेहनत करावी लागते. आणि मेहनत केली का झाड तसं आपल्याला फळ पण देतं. हे थोडे दिवस जरा मोठं होईपर्यंत फक्त थोडं देखभाल करावी लागते. पण एकदा ते व्यवस्थित फळ द्यायला लागलं, मोठी झाली का काही नाही, मग
मग आपल्याला फळच खायचं आहे. त्याच्यामुळे आता हे नारळ आहेत, आंबा वगैरे सगळं लावलेलं आहे ना, सगळं आता व्यवस्थित होईल. अजून ते पूर्ण मोठं व्हायला 1-2-3 वर्ष तरी जाणार अजून. तर तोपर्यंत आपल्याला सेवा करायची ती करायची. बाकी पुढचं पुढे बघूया मग. आणि मुळात काय आपल्याला आनंद पण मिळतो. आता ह्यांना कशी आवड आहे, झाडांची भरपूर आवड आहे कुणालच्या बाबांना, आणि ते त्यांची इच्छा पूर्ण करून घेत आहेत. म्हणजे मुंबईला असताना पण आमच्या घराभोवती अशी भरपूर झाडं होती, छोटी छोटी रोपटी त्यांनी लावायची कुंडीमध्ये. आता हे असं गावी आल्यापासून सगळं चालतं, त्यांचं पण मनासारखं त्यांचं काम होतं आहे. त्यात त्यांना आनंद पण मिळतो. तुम्ही बघताय सकाळपासून ते त्यांचं चालू असतं. ऊन चालू झालं का थोडंसं कमी होतं काम, नाही तर सकाळ झाली का सुरुवात असतेच झाडांची. असतं मग झाडांमध्ये कधी वेळ निघून जाईल ना तुम्हाला माहिती पडणार नाही. पूर्ण आपलं वेळ, आपलं जे डोक्यामध्ये काही चिंता वगैरे सगळं आपण विसरून जातो. इतकं या झाडांमध्ये आपलं मन रमतं. खूप आम्हाला तर खूपच असा आनंद होतो. ते बघा ते बाथरूमचं पाणी आहे ना, आंघोळीचं बघा इथं ते आता ते आज हे आणलं ते लावायचं. काय त्याला म्हणतात, जॉईंडर म्हणतात ना. ते बघा ते पाईपाला ते सफेदवाला जॉईंडर लावलं आहे. आणि आता हा ब्लॅक पाईप बघा त्याला जॉईन केलं आहे. म्हणजे हे बरेच दिवस आम्हाला करायचं होतं, पण ते जॉईंडरमुळे राहिलं होतं. ते आज ते जाऊन घेऊन आले कुणालचे बाबा. मध्ये एकदा आणलं तर ते काहीतरी मोठं झालं ते मापामध्ये. ते आज मिळालं बरोबर. ते म्हटलं आता एक साईडला जाईल मग ते. झालं बरोबर गेलं. आणि एक जे भांडी वगैरे घासतो ना बेसिनचं पाईप, पण तो त्या साईडला गेलाय. हे झाड वाकलं मिरचीचं. हे असं छोटं मोठं चालू असतं आमचं, काय नाही काय दिवसभर. आता काय टेन्शन नाही. आता ते बघा ते सांडपाणी सगळं आता एक साईडला जाईल कुठंतरी. 6:45 झालेत बघा संध्याकाळचे. आणि गेले 10 मिनटं झाले मी इथे बसले. आणि जे काही ढगांची रंगसंगती बघितले, बापरे खूप सुंदर. सकाळचं असं मस्तपैकी धुकं, आणि आता रात्री असं अंधार होता ना, असं रंगांची उधळण. खूप सुंदर दृश्य मी बघितलंय. गरम होतं म्हणून ती उघडली होती बारीक. मग गॅस कसा पेटवायचा, पंखा लावून. जेवण ना झालंय करून, फक्त भेंडी फ्राय करायचंय कुणालसाठी. हे बघा ही फक्त 3 भेंडी सकाळी बघा काढली. तर दुपारी तो आला ट्युशनवरनं, म्हणजे 2:30च्या दरम्यान काहीतरी आला, आणि मला विचारतो आई भेंडी फ्राय केलीत का. तर म्हटलं नाही केली. तर आता माझ्या लक्षात आलं तर म्हटलं करते. एकदम फ्रेश आहे तर झाडावरची काढलेली आपली. हे फॅनचा आवाज रेकॉर्ड होतो बघा, फॅन चालू केलाय, जरा बंद करा 2 मिनिटं. जेवण झालं, काटल्याची भाजी केली मी, चपाती केली, आणि दुपारचं आहे सार आणि भात आहे. त्याच्यामुळे पटकन हे 2-3 टाकते, त्याला खायचे आहेत ना, बनवून घेते. म्हणजे आता तर मला सांगते 9:10 झालेत. पटकन ही भेंडी फ्राय करून घेते. आता मी झाडांचे भरपूर काम केले. किती ताजी आहेत ना, ऐकलं काय, किती एकदम फ्रेश. हे बघ. एकामध्ये 2 झाली ना तरी पण 6 पीस होतात. म्हणजे आत बघा मसाला भरून आपण फ्राय करतो ना तव्यावरती, तशी त्याला खायचे तशीच बनवते मी. ही बघा भेंडी फ्राय आपली, फक्त 3. आणि ही आपली काटल्याची भाजी आहे. फक्त कांदा आणि लसूण टाकून केलं, बाकी काहीच नाही टाकलं. म्हणजे एक्स्ट्रा मसाले असे काही टाकायचे नाही त्यामध्ये, कोथिंबीर हे ते काहीच नाही. अशी म्हणजे खूप मस्त लागते भाजी. आता ही फ्राय होऊ दे. मला वाटतं 3-4 मिनटं जरी जातील शेकायला. भेंडी खाऊन बघ, भेंडी एक खाऊन बघ. शेकली ते, गॅस बंद केला मी. तर चला आता ह्यांना जेवायला वाढते, कारण 9:15 वाजत रात्रीचे. आणि व्हिडिओ आता आजचा आपला इथेच संपवते मी. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा. कोणी नवीन असं सबस्क्राईब करा चॅनलला. आणि आमचा भेंडी आहे बघा, भेंडी. तर पुन्हा आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.